रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। गुढीपाडव्याला आपल्याकडे नववर्षाची सुरुवात होते। हिंदू दिनदर्शिकेनुसार गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो। चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या या शुभ दिनी नव्या संकल्पांचा शुभारंभ केला जातो। या सणाला अत्यंत महत्त्व असल्यामुळे गुढी उभारण्याचाही शुभ मुहूर्त पाहिला जातो। जाणून घेऊयात यंदाच्या वर्षी कोणता आहे शुभ मुहूर्त। 21 मार्च 2023 ला रात्री 10:52 गुढीपाडव्याचा मुहूर्त सुरू होईल। तेव्हा फाल्गुन अमावास्या संपल्यानंतर चैत्र महिन्याची सुरुवात होईल। दुसऱ्या दिवशीच म्हणजेच 22 मार्च 2023 ला रात्री 8:20 ही तिथी राहील। हा उत्सव 22 मार्चला साजरा करण्यात येईल। या दिवशी सकाळी 6:29 ते 7:39 या गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त आहे। उदय तिथीनुसार चैत्र नवरात्रीची सुरुवातही याच दिवशी होईल। घराबाहेर उभारलेल्या गुढीमुळे नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही असं म्हटलं जातं। गुढीपाडव्याची तिथी शुभ असल्यानं या दिवशी नव्या कामाची सुरुवात केली जाते। ठिकठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं। लोक सणानिमित्त आपल्या जवळच्या व्यक्तींना भेटतात। अनेक ठिकाणी शोभायात्रा निघतात। महाराष्ट्रासह अन्य राज्यांमध्ये हा सण साजरा करण्याची परंपरा आहे। छत्रपती शिवाजी महाराज यांनी युद्ध जिंकल्यानंतर प्रथम हा सण साजरा केला होता। त्यामुळे हा सण साजरा करण्याची आपल्याकडे प्रथा सुरू झाली असंही काही जण मानतात। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।